दिवाळी निमित्त मार्ग फाउंडेशनच्या वतीने जुळे सोलापूर परिसरामध्ये फराळाच्या कार्यक्रमासह संगीतमय मेजवानीचं आयोजन करण्यात आलं होतं। तरुणांनी समाजकारणाबरोबरच राजकारणात येण्याची गरज आहे असे प्रतिपादन मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी केले आहे। मार्ग फाउंडेशनच्या वतीने जुळे सोलापूर परिसरात आयोजित दीपावली फराळ कार्यक्रमात ते बोलत होते। पुढे ते म्हणाले, टेल पासून हेड हा धरणातून पाणी पुरवठा करण्याचं सूत्र आहे, मात्र दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यातील टेल स्थिती गावांना अद्यापपर्यंत उजनी धरणातून पाणी मिळालेलं नाही। पीक हंगामात शेतकऱ्यांना नियमितपणे विद्युत पुरवठा केला जात नाही। हा सर्व प्रकार सर्वसामान्य शेतकरी आर्थिकदृष्ट्या मागास राहिला पाहिजे यासाठी सहेतू केला जात आहे। विकासाच्या प्रश्नावर कथित राजकारण्यांना जाब विचारण्यासाठी सोलापूर शहर दक्षिण सोलापूर तालुक्यातील मार्ग फाउंडेशनची शाखा काढण्यात येणार आहे असंही त्यांनी सांगितलं। मार्ग फाउंडेशनची स्थापना करताना 5 वर्षापूर्वी माझे एक सुनील राठोड म्हणून सहकारी आहेत जे आलेत आता बसले तिथे, तर आम्ही एक 9 जणांनी मिळून मार्ग फाउंडेशनची स्थापना केली। त्याच्या मागचा खरंच हेतू हा होता की पुण्यामध्ये विदर्भातनं मराठवाड्यातनं MPSC UPSC क्लासेससाठी बरेच विद्यार्थी पुण्यात येतात आणि त्यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था होत नाही। काय होतं, एक सडन स्टेज नंतर ना 2 वर्ष 3 वर्ष असे घरातली लोक त्यांना मदत करतात क्लासेससाठी नेहण्यासाठी, आणि आफ्टर दॅट त्यांना असं आळस वाटतं की नाही माझा मुलगा फक्त पुणे मुंबईला जाऊन काही करू शकत नाही। मग आम्ही मार्ग फाउंडेशनची स्थापना केली। मार्ग फाउंडेशनचा हे आहे तर आम्ही त्याच्यामधनं काय करायचो, MPSC करणाऱ्या पोरांना आर्थिक मदत करणे आणि त्यांचे जर वाटलं तर ते सगळं सुनील त्या गोष्टी बघायचा, त्याच्यातून ही मार्ग फाउंडेशनची स्थापना झाली 6 वर्षापूर्वी। आणि ज्यावेळेस सोलापूरमध्ये लास्ट टाईम मी वंचित बहुजन आघाडीकडनं आमच्या एका उमेदवाराला हे केलं, त्यावेळेस मला इथलं ज्यावेळेस मतदारसंघात फिरलो त्यावेळेस इथली परिस्थिती कळल्यानंतर आपण आपल्या भूमीसाठी मार्ग फाउंडेशनचं जास्त काम करावं म्हणून आज महाराष्ट्रामध्ये भर आपण काम करतो, पण सगळ्यात जास्त 70% काम हे मार्ग फाउंडेशनचं दक्षिण सोलापूर आणि सोलापूर पट्ट्यात होतं। ही मार्ग फाउंडेशनची एक स्थापना करण्याचा उद्देश होता। आपल्याला आत्ता मार्ग फाउंडेशनच्या प्रॉपर रीतीने चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे, ह्याच्यामध्ये कुणीही जातीभेद करायचं नाही, कुणीही कुठल्याही गावामध्ये कुणावरही आरोप करायचे नाही, हे मी केलं त्यांनी हे केलं म्हणून हे केलं बिलकुल करायचे नाहीत। या कार्यक्रमास अंदाजे 500 मार्ग फाउंडेशनचे कार्यकर्ते, शाखा प्रमुख, हितचिंतक आणि स्नेही परिवार उपस्थित होता। कार्यकर्त्यांच्या मनोरंजनासाठी शिवरंजनी ग्रुप सोलापूर यांचा बहारदार गीतांचा सूरसंध्या हा कार्यक्रम आयोजित केला गेला होता। मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांच्या कार्यकौशल्यावर आधारित एक ध्वनिफीती या निमित्ताने प्रसारित करण्यात आली। कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संतोष राठोड, अजय चव्हाण, अनिल पवार, प्रवीण राठोड, बाबासाहेब माने, अमोल कांबळे, संतोष कोळी आणि समस्त टीम मार्ग फाउंडेशननी प्रयत्न केले।